केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला रेडी येथील द्विभुज गणपती मंदिराचा संप्रोक्षण कलशारोहण सोहळा थाटात पार पडला। रविवारी 26 मार्च पासून सुरुवात झालेल्या या सोहळ्याला भाविकांचा जनसागर लुटला। रेडी गणपती कलशारोहण सोहळ्यानिमित्त 26 ते 28 मार्च पर्यंत भरगच्च धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। शुक्रवारी 24 मार्चला सकाळी रेडी श्री गणपती मंदिर कलश कोल्हापूर येथून वाजत गाजत आणण्यात आला। 26 मार्च पासून चाललेल्या कलशारोहण सोहळ्याची सांगता करण्यात आली। सकाळी रेडी श्री गजाननाचे कोल्हापूर येथील भक्त अजय सिंह विठ्ठलराव देसाई आणि त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते कलशाची विधिवत पूजा करण्यात आली। यानंतर रेडी गजानन देवस्थानचे मानकरी यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आलं। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान असलेला रेडी येथील श्री गजाननाचा कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय। संपूर्णपणे या रेडी गणपतीचे भक्त जे आहेत ते संपूर्ण देशभरात पसरलेले आहेत। हे देवस्थान एक आपलं आराध्य दैवत हे देवस्थान संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे आणि या कलशारोहण सोहळा या ठिकाणी गेले 2 दिवस उत्साहात संपन्न होतोय। अनेक धार्मिक विधी या ठिकाणी करण्यात आलेले आहेत आणि या निमित्त या गणपतीचे या श्री गणेशाचे जे मोठे भक्त आहेत या ठिकाणी आपल्या सोबत आहेत। कोल्हापूर येथील देसाई कुटुंबीय आणि यांच्या हस्ते या ठिकाणी आज पूजा जी कलशारोहणाची मुख्य पूजा आहे ती करण्यात आली आणि कलशारोहण कार्यक्रम जो आहे तो मानकरी असतील किंवा श्री देसाई असतील किंवा सर्व ब्राह्मण असतील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाले। आपल्यासोबत देसाई कुटुंबीय आहेत, सपत्नीक त्यांच्या हस्ते पूजा झाली। नमस्कार, आप मोठे भक्त आहात आपण श्री गजाननाचे, कशा प्रकारचं आपलं काय प्रतिक्रिया असेल? नाही, सर्वप्रथम मी 2000 साली मला इथे रेड्डी साधारण ह्या ठिकाणी येण्याचा योग आला होता। त्यावेळेला हे मंदिर खूपच छोटं होतं, हा पुढचा मंडप वगैरे बिलकुल नव्हता। त्याच्यानंतर मला साधारण 2012 साली एकदा 1 तासासाठी आलो होतो। त्यानंतर पुन्हा एक 5-6 वर्षाच्या अंतरानंतर 2018 साली परत येण्याचा योग आला। तेव्हा मी जे मंदिर बघितलं होतं त्याच्यानंतर मग आपलं जे कोरोनाचं जे संकट त्या जगावर आलं होतं त्या काळामध्ये मला एकदा येण्याचा प्रसंग आला। तेव्हा मी जे पाहिलं ते मंदिराची जे बांधकाम जसं अर्धवट असते ते थांबलेलं होतं ते तसंच दिसलं। तेव्हा मी 2019-20च्या दरम्यान येथील जे या मंदिराचे ट्रस्टी विनायक कांबळी आहेत त्यांना मी सहज विचारलं आणि विनंती केली की जर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा योग जर मला त्यांनी दिला किंवा मला जर ती संधी दिली तर मला खूप आनंद होईल। परंतु त्यांनी मला फक्त एक 8-10 दिवसाची मुदत घेतली। त्यानंतर या मंडळींचा मला एक 8-10 दिवसानंतर फोन आला। त्यांनी इथल्या देवीला कौल घेऊन मला हे जीर्णोद्धाराचं काम पूर्ण करण्याची संधी प्राप्त करून दिली। मी कोल्हापूर परिसरात अनेक आत्तापर्यंत जवळजवळ 150पेक्षा जास्त बांधकामं पूर्ण केली आहेत, परंतु ते पूर्ण होत असताना त्या बांधकामापेक्षा
या मंदिराचं काम पूर्ण करणं हे आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीत सगळ्यात मोठं असं माझं कार्य होतं. निश्चितच एक भक्त म्हटल्यानंतर एक अनुभव असतो, एक प्रचिती येते प्रत्येक देवस्थानची. तुम्हाला काय अनुभव आलेत या देवस्थानबद्दल आणि काय सांगाल? नाही, मी आत्तापर्यंत जवळजवळ म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2012 साली आलो होतो, 2018 साली, 19 साली. प्रत्येक वेळेला मी ज्या ज्या वेळी रेड्डीला येऊन जात होतो त्यावेळेला मला एक वेगळी अनुभूती येत होती. आणि मी माझ्या कार्यामध्ये किंवा तिथं माझ्या अडीअडचणींना हे बाप्पा मला नेहमी मदत करत होते. हीच भावना मनामध्ये ठेवून मी साधारण इथल्या जे कार्याची जी मगाशी बोलल्याप्रमाणे मी माहिती घेतली होती आणि हे कार्य थोडं थांबलं होतं. ते बाप्पानीच कदाचित ही श्रींची इच्छा होती की त्यामुळं त्यांनी माझ्याकडून ही सेवा करून घेतली. निश्चितच काय साकडं घातलेत गणेशाच्या चरणी आणि काय मागण्या केल्यात, काय सांगा? नाही नाही, मी म्हणेन की समस्त आपल्या महाराष्ट्राला, भारताला आणि आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याला तसेच माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला गणपती बाप्पांचा वरद असतं तर नेहमी आहेच. इथून पुढे आपले सर्व भाविक मंडळी सुखी होऊ देत, आनंदी होऊ देत आणि सर्वांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, एवढीच माझी सदिच्छा. निश्चितच आपल्यासोबत सौ देसाई मॅडम पण आहेत. आपण काय सांगाल, कशा प्रकारची मोठी प्रचिती आहे संपूर्ण देशभरात श्री गजानन, आपल्याला हे भाग्य मिळालेलं आहे, काय सांगाल? मी भाग्यवान आहे की मला हे काम मिळालं ह्यांना साहेबांच्या हस्ते. गणपत बाप्पा मोरया एवढंच मी म्हणेन. निश्चित आपल्यासोबत चिरंजीव पण आहेत देसाई यांचे. काय सांगशील, तू पण आता बघितलं बाबांचं कार्य तर आहेच, बाबांना मोठं भाग्य मिळालं, पुढे जाऊन तू काय सांगशील कशा प्रकारे? मी पण माझ्या वडिलांच्याच पावलांवर चालायचा प्रयत्न करणार, माझ्या वडिलांसारखा मोठा व्हायला बघणार. निश्चितच या ठिकाणी मोठं देसाई कुटुंबियांनी हा जो मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे किंवा या ठिकाणचं जे काम पुढे नेण्याचं मोठं कार्य केलेलं आहे, यामुळे अनेक भाविकांची श्रद्धा जी आहे ती या मंदिरावर आहे आणि त्या भाविकांची श्रद्धा जपण्याचं काम या देसाई कुटुंबियांनी केलेलं आहे. निश्चितच श्री गजाननाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना अशीच त्यांची भरभराट हो आणि त्यांना असंच त्यांचं कार्य जे आहे ते या गणेशाच्या चरणी लाभो. धन्यवाद. रेडी गाव दोन गोष्टी यांनी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे रेडीचं मायनिंग आणि त्या मायनिंगमध्ये मिळालेला रेडीचा गणपती. 18 एप्रिल 1976ला सदानंद कांबळी यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला, गणपतीने दृष्टांत दिला आणि नंतर ती मूर्ती खोदून काढली. तो दिवस आम्ही दरवर्षी 18 एप्रिलला वाढदिवस साजरा करतो. आणि त्याचप्रमाणे आता यावर्षी 26 मार्च, 27 मार्च आणि 28 मार्चला गणपतीचा कलशारोहण विधी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि आज सकाळ 28 मार्चला 10:31 मिनिटांनी कलशारोहण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यामुळे भरपूर भाविकांची उपस्थिती लाभली आहे. सर्वांना आपलं चांगलं आपलं आशीर्वाद, आरोग्य लागून सर्वांचं काय मनोकामना असतील त्या चांगल्याने पूर्ण होईल. अशा प्रकारे कार्यक्रम आहेत सकाळपासून. त्याचप्रमाणे सकाळी भटजींचे पूजापाठ वगैरे आणि कलश हवन वगैरे सर्व कलशावर वगैरे काय भटजींचे काय विधी वगैरे. त्याचप्रमाणे आणि रात्री संध्याकाळी भजनाचे कार्यक्रम, रात्री दशावतारी नाटक. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी पण भजनाचे कार्यक्रम आणि गोव्यातील सामाजिक नाटक दगडू सावधान. आणि त्याचप्रमाणे आज तिसऱ्या दिवशी दुपारी 3च्या पुढे भजनाचे कार्यक्रम. त्याचप्रमाणे संध्याकाळी दिगंबर नाईकांचं कॉमेडी स्किट होणार आहे. आणि त्याचप्रमाणे रात्री दशावतारी दशावतारी नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आज तिन्ही दिवस 26 मार्च, 27 मार्च तिन्ही आणि आज 28 मार्च तिन्ही दिवस महाप्रसाद होता. आणि आज 28 मार्चमुळे कलशविधी असल्यामुळे भरपूर भाविकांनी महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घ्यावा. सर्वप्रथम रेडी स्वयंभू गणपतीला भाविकांचं मी रेडी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आहे. की गेले 3 दिवस जरी हा कार्यक्रम म्हटला तर त्याची पूर्वतयारी महिन्यापासूनच चालूच होती. त्यासाठी रेडी गावातून बरेचसे भाविक, जो कलश मेन आहे तो आणायला कोल्हापूरमध्ये बरेचसे 100-150 भाविक रेडी गावातून रवाना झाले होते. तसेच या पूर्ण सोहळ्यासाठी आज तुम्ही पाहू शकता की एवढी गर्दी आहे की अजूनही बरेचसे भाविक येत आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी रेडी गावातील ग्रामस्थांनी दिवस रात्र अहोरात्र मेहनत जी घेतलेली आहे त्याबद्दल सर्व भाविकांच्याही वतीने मी त्यांचे आभार मानतो. रेडी ट्रस्टच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. त्यांना अशीच ईश्वरचरणी
प्रार्थना करतो की त्यांना ह्यापुढे असं सत्कार्य त्यांच्या हातून घडत राहावं. कोल्हापुरातून कलश मोठे वाजत गाजत आणणार हो. भरपूर ग्रामस्थ होते, त्याबद्दल काय सांगा? कोल्हापूर येथील सर देसाई सर यांच्यामुळे ही संकल्पना साकारण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमार्फत मी त्यांचे पण आभार मानू इच्छितो की 47 वर्षानंतर आज हा विधी याची देही याची डोळा पाहण्याचं आम्हाला संपूर्ण भाग्य जे लाभलं आहे त्याबद्दल देसाई सरांचे या तुमच्या न्यूज चॅनलमार्फत आमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. यानंतर श्री गजाननाला नैवेद्य दाखवून मंदिरात महाआरती पार पडली. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान कोकणातलं पहिलं दैनिक कोकण सातच्या वतीनं विशेष पुरवणी काढण्यात आली होती. या पुरवणीचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. रेडी गावचे सरपंच रामसिंग राणे, फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर जो लुईस, रेडी गजानन देवस्थानचे विश्वस्त गजानन कांबळी, कोकण सातचे मुख्य संपादक सागर चव्हाण, गोगटे मिनरलचे व्ही नारायण प्रसाद, सामाजिक कार्यकर्ते अभिषेक चमणकर, रेडी गजानन देवस्थानचे सचिन कांबळी आदी उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई फुलांची सजावट करण्यात आली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कोल्हापूर, बेळगाव, गोवा, मुंबई, पुणे आणि राज्यभरातील हजारो भाविकांनी या सोहळ्याला उपस्थित राहत श्री गजाननाचं दर्शन घेतलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.